हे बघा एकदम छोटं करून आहे ना तुम्हाला मोटिवेशन नाही मिळणार. मग हळूहळू मग थोडस सायझेबल रिस्क घ्यावीच लागेल, थोडीशी कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यावी लागेल. मग त्याची तयारी करा ना. रिस्क घेण्याची मानसिकता कशी डेव्हलप होईल? प्रिपेअर फॉर द वर्स्ट बट होप फॉर द बेस्ट. अनेक स्किल लागतील तुम्हाला, खूप पेशन्स लागेल तुमच्यामध्ये. तर आय एम रिअली म्हणजे कसं ते काल डॉक्टर विचारत होते की मला राग येतो का असं काही आपल्या मनाप्रमाणे गोष्ट हाऊ कॅन आय कंट्रोल. म्हणजे मग देन यू हॅव टू हॅव पेशन्स. लोकांना समजून घेण्याची क्षमताही लागेल, पेशन्स लागेल. कारण की ते ते जर नसेल माझ्यामध्ये तर मग मी स्वतःचं स्वास्थ्य बी खराब करून टाकेन. स्वतःच स्वास्थ्य खराब. आपल्याला एवढं करून जर स्वतःच स्वास्थ्य जर ठीक नाही राहिलं तर काय होईल? मार्केटमध्ये चढ-उतार झाले, मार्केटचं काय होऊ शकतं काही. आणि जर मी बॅलन्स नसेल तर माझं बी चढ-उतार होणार. माझ्या या जो आपण डायग्राम काढला आपल्या हार्टचा, तर तो बी असा अस्थिर होऊन जाईल. ती भीती ते ते एक तयारी लागेल तुम्हाला. थोडंसं यू हॅव टू एक पेशन्स लेवल वाढवावं लागेल, एक थिक स्किन करावं लागेल तुम्हाला. कोणतेही प्रॉब्लेम सहन करण्याची एक क्षमता लागेल तुमच्यामध्ये. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ॲटिट्यूड पाहिजे. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग टेक्निक सुद्धा लागतील तुम्हाला. प्रॉब्लेम आला तर काय करायचं, कसे त्याला ऑप्शन्स कसे शोधायचे. अनेक अशा काही गोष्टी आहेत ज्या तुमच्यामध्ये एक सेल्फ कॉन्फिडन्स लागेल. भले काय हो, माझा कॉन्फिडन्स मी जाऊन देणार नाही. व्हॉट एव्हर द सिच्युएशन मे बी. कारण की तो सगळ्यात मोठा लॉस असेल जर तो गेला तर. कॉन्फिडन्स हा सगळ्यात मोठा असेट आहे. तो जायला नाही पाहिजे कधीच. बाकी सगळे लॉसेस परत येऊन जाते, पण कॉन्फिडन्स परत येणं खूप डिफिकल्ट असतं. माझी मिसेस आहे, तिने 4 व्हीलर शिकली. शी वॉज ड्रायव्हिंग बेटर दॅन मी. पण एक ऍक्सिडेंट झाला आणि तिच्यामधला तो कॉन्फिडन्स जो आहे तोच निघून गेला. तिच्यानंतर किती वेळा सांगितलं नाही, पण मला नाही, मला नको वाटतं, मला भीती वाटते, मला परत ऍक्सिडेंट होईल काय होईल असं. आय हॅव लॉस्ट माय कॉन्फिडन्स. अशी खूप उदाहरणं आहे की जे एखादा कॉन्फिडन्स गेला मग तो खूप होतो, रिगेन करणं खूप डिफिकल्ट असतं. खूप डिफिकल्ट. ते येत नाही असं नाही. आय हॅव गॉट एक्झाम्पल की लोकांनी रिगेन सुद्धा केलं. परंतु तो कॉन्फिडन्स कधी लूज नाही व्हायला पाहिजे. बाय ऑल मीन्स मेंटेन केला पाहिजे. खूप गोष्टी आहेत अशा, म्हणजे त्याला सो मेनी कॉम्पिटन्सीची एक मोठी यादी तुमच्यासाठी देऊ शकते. एक सिस्टमॅटिक प्लॅन करण्याची मला सवय आहे. प्लॅनिंग करता आलं पाहिजे. दिवस कोणती ऍक्टिव्हिटी सुरू करताना जस्ट प्लॅन इट वेल. असं एक सिंपल वाक्य तुम्हाला माहिती असेल, इफ यू फेल टू प्लॅन यू आर प्लॅनिंग टू फेल. जर तुम्ही प्लॅन करायला चुकले तर तुम्ही चूक करण्यासाठी प्लॅन करता. अपयश होण्यासाठीच आपलं प्लॅनिंग नाही. प्लॅनिंगची एक सवय लागते. त्यासाठी काही एमबीए करायला पाहिजे असं नाही. शिवाजी महाराजांनी कुठलं एमबीए केलं? शिवाजी महाराजांवर लोक आता पीएचडी करू राहिले. पण शिवाजी महाराजांनी काही एमबीए काय हार्वर्ड युनिव्हर्सिटी केलं का? पण एक प्लॅनिंग नावाची कन्सेप्ट होती त्यांच्यामध्ये. अतिशय सिस्टमॅटिक वेने काय शत्रू काय चाल करू शकतो, तो कुठून येऊ शकतो, तो कुठून त्याला काय केलं पाहिजे, त्याचे सैन्यबळ किती आहे, कसे लोक आहेत, मग त्याला मारण्यासाठी आपल्याकडे काय असलं पाहिजे, कोणत्या योद्ध्याला आपण बोलवलं पाहिजे, कोणती साधनं आपल्याकडे पाहिजे, सगळ्या प्रकारचं एक प्लॅनिंग होतं त्यांच्या. किती किती मोठे संकट आले, लाख लाख सैन्य घेऊन आले, अतिशय बलवान असे लोक घेऊन आले. मग अफजल खान येऊन दे, सिद्धीश्वर येऊन दे, किंवा अजून सो मेनी पीपल. पण येऊन हे ते सगळ्यांना पुरून होत नाही.
कारण की फक्त प्लॅनिंग होतं म्हणजे ते मेन महत्वाचं ते आहे की तुमच्याकडे ते सिस्टमॅटिक वेने कोणत्याही सिच्युएशनला हँडल करण्याची क्षमता लागते. गो विथ फुल प्रिपरेशन. मार्केटचं टेस्टिंग करा. त्या पद्धतीने मग मार्केटची त्या प्रॉडक्टची प्रॉडक्ट डेव्हलप करा. मार्केटची काय टेस्ट आहे? मार्केटला कमी कॉस्टवाला प्रॉडक्ट पाहिजे का मार्केटला चांगल्या क्वालिटीवाला प्रॉडक्ट पाहिजे का मार्केटला चांगल्या सर्व्हिसवाला प्रॉडक्ट पाहिजे का मार्केटला नेमकं काय पाहिजे आणि तुमचा ग्राहक कोण आहे? नीट आयडेंटिफाय करा. हु इज माय कस्टमर? वेदर माय कस्टमर बिलॉंग्स टू रिच क्लास, वेदर माय कस्टमर बिलॉंग टू लोअर क्लास, वेदर माय कस्टमर बिलॉंग्स टू मिडल क्लास. त्याप्रमाणे तुम्हाला तुमची व्यूहरचना करावी लागणार आहे. कारण की लोअर क्लासच्या रिक्वायरमेंट काही वेगळ्या आहेत, मिडल क्लासच्या रिक्वायरमेंट त्याच प्रोडक्ट बद्दलचे काही वेगळे आहेत, रिच क्लासच्या रिक्वायरमेंट त्याच प्रोडक्ट बद्दल वेगळ्या आहेत. सोडायचं नाही विचार, याच्यात खूप गुंतवणूक आहे म्हणून नाही, असं नाही करायचं. ठीक आहे ना, बँक एवढं देईल, मग अजून कुठून मला पैसे मिळता येईल? विनाकारण डाऊन साईज नका करू प्रोजेक्ट, असं नाही करायचं. तो पूर्ण याच्यानेच करायला पाहिजे. तर त्याला त्या क्षमतेच लागायचं, मग तेवढा अग्रेसिव्हनेस तुम्हाला त्या प्रोजेक्टमध्ये आणावं लागेल. हे बघा, एकदम छोटं करून आहे ना तुम्हाला मोटिवेशन नाही मिळणार. मग हळूहळू मग थोडस सायझेबल रिस्क घ्यावीच लागेल, थोडीशी कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यावी लागेल. मग त्याची तयारी करा ना. रिस्क घेण्याची मानसिकता कशी डेव्हलप होईल? प्रिपेअर फॉर द वर्स्ट बट होप फॉर द बेस्ट. समृद्धीने त्यावेळेस प्रश्न विचारला होता मला, वाईटाची तयारी करायची, विचार चांगलेच करायचे, विचार वाईट नाही आणायचे. मग असं प्रिपरेशन करून जेव्हा तुम्ही जाल मग नक्की होईल. त्याला लागणारे मॅन पॉवर आहे, त्याची एक तजवीज करा. सगळ्या गोष्टी स्वतः करायला नका जाऊ. ठीक आहे, सुरुवातीला कदाचित सगळं तुम्हालाच करावं लागेल. रॉ मटेरियल आणायला तुम्हाला जावं लागेल, प्रोसेसिंग करायला तुम्हाला जावं लागेल, विकायला बी तुम्हाला जावं लागेल आणि अगदी वसुली करायला बी तुम्हाला. मग अशा वेळेला काय करा, जेव्हा तुमची रिक्वायरमेंट मग तिथे घरच्या लोकांना इन्व्हॉल्वमेंट इथं पहिल्या दिवसापासून, चल तू हे सांभाळ, तू ते सांभाळ. म्हणजे तो ऍटलिस्ट तो इनिशियल जो खर्च आहे तो तुमचा कमी होऊन जाईल. घरच्या लोकांना काही पगार द्यायची गरज नाही. घरच्या लोकांना हिस्सेदारी द्या. मेक देम पार्टनर्स. एक से भले दो. हा ना, घरची बायको आहे, वडील आहे, भाऊ आहे, नवरा आहे, जे कोणी असतं, इन्व्हॉल्व देम इन द प्रोजेक्ट. हे मी तुमच्याशी ऑलरेडी बोललेलो आहे. रिस्क डिवाइड होते, नवीन विचार येतात. 1+1 इज ऑलवेज 11 माय डिअर फ्रेंड्स. मग ती एक एकीकडे मग टेक्निकल गोष्ट असेल तर त्याच्यासाठी लागणार मॅन पॉवर ते पहा. त्याच्यासाठी लागणार रॉ मटेरियल जे आहे त्याचं अवेलेबिलिटी कशी आहे, त्याचे इक्विपमेंट्स, हे सगळ्या गोष्टीच आहे. एकीकडे लोन सँक्शन होईपर्यंत रॉ मटेरियलचं, बाकी मशिनरीचा तर अभ्यास तुम्ही त्याच्या आधीच केला असेल जेव्हा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवता येतं. रॉ मटेरियलचा बी अभ्यास केलेला असेल, परंतु तरी सुद्धा हे रॉ मटेरियल अजून आपल्याला कशा पद्धतीने कुठून चांगलं स्वस्त मिळू शकेल, चांगलं क्वालिटीचं रॉ मटेरियल मिळू शकेल, चांगलं स्वस्तात इनपुट आलं तर स्वस्तात पिकतंय का आपल्याला, सर्वे करा नीट. तीच गोष्ट अजून 10 ठिकाणी व्हेरीफाय करा. प्रत्येक गोष्टीला काहीतरी एखादा अल्टरनेटिव्ह तुमच्याकडे असला पाहिजे. क्रिएट अन अल्टरनेटिव्ह फॉर एव्हरीथिंग. एव्हरीथिंग एक अल्टरनेटिव्ह तयार करा. म्हणजे मग हळूहळू तुमचं सगळं काही गोष्टी ह्या सुरळीत होते. कोणतीही गोष्ट एक्सपोर्ट करायचं असेल तर ग्राहक शोधा, सप्लायर शोधा नीट. नीट हे सगळ्याच गोष्टी ना मग आपण करून मग शोधू असं नाही. आधी शोधायचं मग करायचं. एक साधारणपणे एक साधारण तुम्हाला एक सांगतो की कोणताही समजा मी उत्पादन उद्योग करत असेल, तुमची कॅपॅसिटी समजा 100 टन तयार करण्याची असेल वर्षाला, 100 तो माल 100 टन मी करू शकतो, तर किमान 40 टन माल विकू शकेल मी
विना अडथळा याची तुम्हाला खात्री असली पाहिजे. तेवढे ग्राहक तुमच्याकडे असले पाहिजे. 40% म्हणजे 40% माझ्या क्षमतेच्या 40% हे किमान ग्राहक माझ्याकडे असले पाहिजे. 60% ग्राहक तुम्ही गोळा करू शकता नक्कीच, पण 40% ची तरी आपल्याला खात्री आली पाहिजे. 50% बी नाही म्हणत आहे, ऍटलीस्ट 40%. आपला एक ब्रेक इव्हन पॉइंट काढा. ब्रेक इव्हन पॉइंट म्हणजे असा पॉइंट की ज्या पॉइंटला तुम्ही नो प्रॉफिट नो लॉस सिच्युएशन असतं, म्हणजे त्याच्या खाली आलं तुमचा टर्नओव्हर तर तुम्ही लॉस मध्ये जाल, त्याच्या वर गेला तर प्रॉफिट मिळणार. त्याचे काही फॉर्म्युले आहेत, ते जरा पहा. आपलं फिक्स कॉस्ट काय आहे, व्हेरिएबल कॉस्ट काय आहे, आणि मग आपलं कॉन्ट्रीब्युशन किती राहील, आणि मग टर्नओव्हर. म्हणजे मग तुम्ही एकदा प्रोजेक्ट रिपोर्ट बनवला ना, मग तुम्हाला हे ब्रेक इव्हन पॉइंट कळू शकतो की एवढं माझं टर्नओव्हर व्हायलाच पाहिजे. आता माझी फिक्स कॉस्ट व्हेरिएबल कॉस्ट माहिती आहे, तर म्हणजे माझं मिनिमम टर्नओव्हर 10 लाख नाही झाला तर मी लॉस मध्ये जाईल. हे 10 लाखाच्या वर झालं तर मी प्रॉफिट मध्ये जाईल, कारण की माझे सगळे खर्च मला लक्षात माहिती आहे. मला बँकेचं EMI भरायचं आहे, मला वर्करचे सॅलरीज करायचे आहे, मला MSCBचं बिल भरायचं आहे, माझं इंटरनेटचं बिल भरायचं आहे, मला ते झूमचं बिल भरायचं आहे, मला ऑफिस जायचं, सगळे काही गोष्ट, सगळे कॉस्ट मला माहिती पाहिजे. मेंटेनन्सचं कॉस्ट मला माहिती पाहिजे, क्लिनिंगची कॉस्ट मला, सगळ्या डायरेक्ट इनडायरेक्ट कॉस्ट आय शुड नो इन डिटेल. हेच तर सगळं त्या बिझनेस प्लॅन मध्ये असतं. सगळ्या ह्या बारीक सारीक कॉस्ट you should take into consideration.